संघ युट्यूबला टाकायचे बाकी काय ना. सेकंदामध्ये पहिली रेड पाणीपुत्र संघाच्या माध्यमातून. तुझी पण टाकतो बघ. तुझ्या तर हे झाल्यावर क्रॉप करणार तुझे 2 टॅकल. दरम्यान आपण सत्कार करणार आहोत ज्यांच्या माध्यमातून ही झाली ना की तुझे टॅकल आहेत ना इथले समोरचे वाघ्याचे ते 2 क्रॉप करणार आणि स्टेटस टाक. विनंती करतो कुमार सार्थक संतोष शिवगड आपण कृपया मंचावरती येण्याची कृपा करा. कैलासपती सुगंधा शिवगड यांच्या स्मरणार्थ कुमार सार्थक संतोष शिवगड यांच्याकडून उत्कृष्ट चढाई पारितोषिक इथे पुरस्कृत केलं गेले. सौरभ चौडे यांना विनंती करतो की त्यांनी याचे इथे स्वागत करून आभार इथे व्यक्त करावे. कुमार सार्थक संतोष शिवगड यांच्याकडून सर्वोत्कृष्ट चढाई म्हणून पारितोषिक केले गेले. त्यासाठी मी या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार. अप्रतिम टॅकल इथे पाहायला मिळाले. प्रयत्न दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून दर्जेदार. यानंतर दिनेश शिवगड यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय राजकुमार मेस्त्री यांचा इथे यथोचित सन्मान करावा. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा त्याचबरोबर मध्यंतराच्या दरम्यान सुमधुर गाणी ज्यांच्या माध्यमातून इथे आपल्याला ऐकावयास मिळतंय ते साऊंड सिस्टीम साऊंड ऑपरेटर सन्माननीय राजकुमार मेस्त्री यांचेही आपण मंडळाच्या वतीने आभार इथे मानतोय. विनंती आहे राजकुमार मेस्त्री आपण कृपया मंचावरती या. प्रेमाचं प्रतीक ठरणार हे गुलाब पुष्प इथे आपण देऊन आभार व्यक्त करतोय. राजकुमार मेस्त्री साहेब आपल्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये अतिशय उत्कृष्ट मनोरंजन आम्हाला इथे पाहायला मिळालं. त्यामुळे आपलेही मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार. त्यानंतर कैलासवासी सुभाष दाजी जोडे यांच्या स्मरणार्थ महेश आनंद जोडे यांच्याकडून मालिका वीराचं पारितोषिक इथे पुरस्कृत केलं गेलंय. शेखरजी शिवगड यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान करा. महेश आनंद जोडे साहेब आपण कृपया मंचावरती या. महेश अनंत जोडे साहेब यानंतर उत्कृष्ट पकड हे पारितोषिक कैलासवासी सुभाष दाजी जोडे यांच्या स्मरणार्थ नालवरकर बंधू यांच्या वतीने ते पुरस्कृत केले गेले. नालवरकर बंधू प्रतिनिधी चारू नालवरकर साहेब आपण दिलेल्या सहकार्याबद्दल मंडळ आपलं मनपूर्वक आभार इथे व्यक्त करते. आपल्यासारख्या नामशूर व्यक्ती या गावामध्ये आहेत त्यामुळेच ही स्पर्धा अतिशय यशस्वीपणे इथे संपन्न होते आणि असं प्रत्येक स्पर्धेचे मी आपलं योगदान लाभेल अशी आशा व्यक्त करतो आणि आपल्याला ही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. महेश जुळे पुन्हा एकदा आपण क्रीडांगणाच्या दिशेने वळतोय. कबड्डीचा गडा संग्राम या क्रीडांगणावरती आपल्याला अनुभवायला मिळतोय. छान इथे अनुभवायला मिळतोय. सन्माननीय दीपकजी मोरे साहेब आपणास विनंती करतो आपण कृपया मंचावरती या. सन्माननीय दीपकजी मोरे साहेब आपणास विनंती आहे आपण मंचावरती या. दीपकजी मोरे साहेब सामना संपण्यासाठी शेवटचे 5 मिनिटांत सावधी जे शिल्लक आहे. पॉइंट टेबल वरती आपण इथे लक्ष देतोय. वायुपुत्र राजापूर 8 पॉइंट, साईकृपा चांदोर 12 पॉइंट, 8-12 असा पॉइंट टेबल आहे. 4 गुणांची बढत चांदोर संघाकडे.
मंचावरती येऊन आमचं प्रेम स्वीकारायचे तेजस खर्डे साहेब आपणास विनंती आहे आपण विनेश पाटील यांचं तिथे आभार व्यक्त करावे. विनेश पाटील आपण जे इथे बक्षीस पुरस्कृत केलं त्याबद्दल मंडळ आपला खूप खूप आभार इथे व्यक्त करते. शेवटच्या 4 मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. लास्ट 4 मिनिट्स चढाई पूर्ण करून माघारी परतलं तो चेतन गोताड. यानंतर प्रत्येक रेड महत्वाची असेल राजापूर संघासाठी आणि राजापूर संघाच्या माध्यमातून पॉइंट टेकिंग रेड इथे होणं आवश्यक आहे. जर्सी क्रमांक 3 साइड किक रनिंग साइड किक लागवण्याचा प्रयत्न इथे करताना पाहायला मिळतोय. यावेळी मिडल लाईनच्या जीवन झालेली झटापट साधी कामगिरी अप्रतिम रायडर कारण सिंगल पॉइंट संघाच्या खात्यामध्ये इथे जोडला जाईल. अप्रतिम टीम वर्क इथे पाहायला मिळते. चेतन गोताडची ही फलटण इथे मात्र दमदार कामगिरी करताना पाहायला मिळाले. पुन्हा इथे चेतन गोताड संघाचा भार आपल्या खात्यावरती घेऊन मैदानाच्या आतमध्ये दाखल आहे. शेवटच्या 5 मिनिटांचा खेळ थोड्या वेळापूर्वी इथे जाहीर केलाय. 4 गुणांनी पिछाडीवरती वाईपुत्र राजापूर. यानंतर राजापूर संघाला इथे आक्रमक व्हावं लागेल. प्रत्येक रेडमध्ये पॉइंट घेण्याचा प्रयत्न इथे होणं आवश्यक असेल आणि तरच कुठेतरी फायनल मध्ये दाखल होण्याचा जे स्वप्न इथे पाहिलं जात आहे ते पूर्णतः जाऊ शकतं. अन्यथा चांदूर संघ एक चांगलं लीड मेंटेन करताना इथे दिसेल. शेवटच्या 3 मिनिटांचा खेळ शिल्लक लास्ट 3 मिनिट्स. जर्सी क्रमांक 10 दोन्ही कॉर्नरला चप्पल करण्याचा प्रयत्न करतोय. थोडासा थकवण्याचा दमवण्याचा इरादा याच्या माध्यमातून इथे आखला गेलाय. या सनी गोताडचा अटॅक डबल थाय होल्ड रायडर कारण ही खासियत आहे गोताड बंधूंची. इथे सनीने आक्रमक केलंय. डबल थाय होल्ड पाहायला मिळालं. फर्स्ट हाफ मध्ये थोडासा नियंत्रण चुकलं होतं परंतु यावेळी अप्रतिम जम्प अप्रतिम थाय होल्ड. यावेळी ठरेल जर्सी क्रमांक 9 तिसऱ्या चढाईसाठी आणि याच्याही माध्यमातून रनिंग किक लागवण्याचा प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळतोय. 5चा डिफेन्स आहे. बॅकफुट वरती जातोय की काय यावेळी राजापूर संघाच्या माध्यमातून इथे बगल भीती. त्यानंतर मिडल लाईनच्या दिवस आलेली झटापट मागे खेचलं जाते. रायडर होईल ते गाणं पॉइंट मिळेल राजापूर संघाला. शेवटच्या 2 मिनिटांचा खेळ शिल्लक लास्ट 2 मिनिट. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 8 रनिंग किक लागवण्याचा प्रयत्न आहे. बॅकहेड यावेळी मिस्टेक झाली. सनी गोताडचा अति उत्साह इथे भारी पडतोय. सिंगल पॉइंट इथे मिळतोय राजापूर संघाला. धावा प्रति धावा रनिंग रेड व्हॅलिड करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न आहे. रेड व्हॅलिड झाले का याचं उत्तर मात्र येणारा काळ देईल परंतु इथे प्रयत्न करतोय चेतन गोताड. जास्तीत जास्त वेळ इथे आजमावला जाईल. जर्सी क्रमांक 3 चढाई करण्यासाठी ते सज्ज होईल. 5 डिफेन्स. चेतन डाव्या कोपऱ्यामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेली खेळी. घड्याळाचा काटा घड्याचे टिक पुढे जसजशी जाईल तसे हृदयाचे डोके इथे वाढतील वायुपुत्र राजापूर संघाचे. शेवटच्या 1 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. एकटी रेड ते पाहायला मिळते. चेतन गोताड इथे चढाई करण्यासाठी सर्व्हिस लाईन ब्लॉक केले गेले. आक्रमक पावित्र्य इथे केला जातोय राजापूर संघाच्या माध्यमातून. जास्तीत जास्त वेळ इथे आजमावण्याचा प्रयत्न इथे केला जाईल. चेतन गोताड अनुभव्याचा खेळाडू आहे. अनेक स्पर्धांमध्ये त्याने भरीव योगदान आपल्या संघासाठी दिले आणि याही स्पर्धेमध्ये याही सामन्यामध्ये त्याच्या माध्यमातून दर्जेदार खेळ जास्तीत जास्त वेळ आजमावण्याचा प्रयत्न आणि सामन्याला सेफ करण्याचा प्रयत्न तो करताना इथे दिसतोय. यावेळी जर्सी क्रमांक 10 चढाई करताना 2-2-1 अशा पद्धतीची फील्ड. इथे खोलवर जाऊन पॉइंट साठी प्रयत्न करणं आवश्यक आहे कारण एम्प्टी रेड तुमचं स्वप्न इथे भंग पाडू शकते. काही सेकंदांचा अवधी जे शिल्लक आहे. मे बी लास्ट रेड इथे आपल्याला पाहायला मिळते की काय हा मोठा प्रश्न आहे. वायुपुत्र राजापूर संघ सेकंदामध्ये ज्या पद्धतीने आक्रमक होणं आवश्यक होतं ते मात्र झालेलं पाहायला मिळालं नाहीये. रनिंग लगावण्याचा प्रयत्न इथे केला जातोय आणि इथे कोपरा रक्षक दोनचा शिकार सामना होतो ते समाप्त. अप्रतिम खेळाचा खेळाडू उत्कृष्ट कोपरा रक्षक
बैठी घेण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून राईट कॉर्नरला टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे. वायुपुत्र राजापूर संघ राजापुरात इथे दाखल झालाय आणि कबड्डीची एक पंढरी म्हणून ओळखलं जाणार हे गावकडी गाव ज्याच्या नसा नसामध्ये कबड्डी आहे आणि अशा नसा नसामध्ये कबड्डी असणाऱ्या या गावाच्या या क्रीडांगणावरती खेळ दाखवण्यासाठी इथे दाखल झालाय तो वायुपुत्र राजापूर. जर्सी क्रमांक 3 या आधीच्या सामन्यामध्ये ज्यानं सलग चढाई करून आपल्या संघाला विजय संपादन करून देण्यासाठी महत्वाची कामगिरी बजावली तो हा चढाईपटू जर्सी क्रमांक 3. कशेरीचे सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते दीपकजी हळदणकर साहेब आपलंही या क्रीडा रंगेमध्ये सहर्ष स्वागत आहे. विनंती करतो आपण कृपया मंचावरती येऊन विराजमान व्हा. दीपकजी हळदणकर साहेब आपलं या क्रीडा रंगेमध्ये सहर्ष स्वागत आहे. कशेरी गावातील सामाजिक क्षेत्रातील एक मोठं नाव दीपकजी हळदणकर. आपण नम्र विनंती करतो आपण कृपया मंचावरती येऊन स्थानबद्ध व्हावं आणि आमच्या विनंतीचा मान राखावा. जर्सी क्रमांक 3 पुन्हा एकदा इथे चढाई करण्यासाठी सज्ज होईल. 6चा डिफेन्स 2-2च्या सजवलेल्या साखळ्या उजव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा प्रयत्न मध्यभागी सनी गोताड डाव्या बाजूला चेतन गोताड आणि जर्सी क्रमांक 3 वायुपुत्र इथे दाखल झालाय. वायूच्या गतीने खेळायचं आणि माघारी परतायचं ही खासियत आहे या रायडरची आणि वारंवार आपल्याला तो लेफ्ट कॉर्नर कडनं चढाई करताना इथे दिसेल. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा प्रयत्न करताना तो दिसेल. एमटी ते बाहेर मिळाले माघारी परतलाय. यस सर सन्माननीय दीपकजी हळदणकर साहेब यांचं इथे शिवगण गुलाब पुष्पदेव या क्रीडारंगामध्ये सहर्ष स्वागत करत आहेत. दीपकजी हळदणकर साहेब आपण इथे आपली उपस्थिती इथे आम्हाला दर्शवली आणि आपण जे इथे प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने आपले मनपूर्ण नावावरती कशी होतील याचा परंतु दुसरा संघ कोणता ठरेल हे इथे आपल्याला पाहावं लागेल. जर्सी क्रमांक 3 इथे दाखल होईल. सरकशा चढाया वायुपुत्र संघाच्या या राजापूर संघाच्या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळाले. पुन्हा एकदा फील्ड इथे सज्ज होत आहे. 2-2 सजवलेल्या साखळ्या असताना जर्सी क्रमांक 3 इथे आपण पाहूया कशा पद्धतीने खेळ करेल. महत्वपूर्ण सामना सेमीफायनलचा सामना फायनल मध्ये दाखल होण्यासाठी चाललेली लढत भिडत थोडासा नियंत्रण राखतोय संयमाने खेळतोय. चढाई थोडं करून माघारी परतला. 1-1 बाहेर मिळाली. दर्शकाला विनंती ज्या खांबांवरती हॅलोजन लावले गेले त्या खांबांवरती कृपया जरा नियंत्रण राखा. अति उत्साहाच्या नादामध्ये आपण त्या खांबांना स्पर्श करताय आणि त्यामुळे थोडासा डिस्टर्बन्स येतोय. विनंती आहे लाईटच्या खांबांना कोणी जोर देऊ नका. जर्सी क्रमांक 10 वायुपुत्र संघाचा हा एक वायुपुत्र इथे दाखल झालाय. चपळता हाताची सफाई हाताची चलाकी रनिंग आहे त्याचा शिकार. कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर सिंगल पॉइंट राजापूर संघाला चेतन गोताड यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. चांदोर संघाचा एक हुकुमी खेळाडू याची हुकूमत इथे मात्र रोखायचे राजापूर संघाला. याला जर तुम्ही रोखलं गेलं तर तुम्ही सामन्यामध्ये कमबॅक करू शकता. वायुपुत्र संघ काय रणनीती आखेल इथे बोनस पॉइंट घेतला गेलाय ही खासियत आहे. ज्याच्या वेळी याला तुम्ही प्लेसमेंट द्याल त्यावेळी ह्या प्लेसमेंटचा तो पुरेपूर फायदा होईल. इथे जागा शोधली गेली. राईट कॉर्नरची जी साखळी होती कव्हर आणि कॉर्नर या साखळीच्या मध्यभागी इथे जागा शोधली गेली आणि अप्रतिम फुटवर पाहायला मिळालं ते चेतन गोताडच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 3 चढाई करताना इथे आपण पाहतोय 2-2च्या साखळ्या 6चा डिफेन्स 6 विरुद्ध 1 अशी चाललेली लढत आणि नियंत्रणामध्ये इथे फुटवर पाहायला मिळते राजापूर संघाच्या माध्यमातून. मिडलाईन क्रॉस सुखरूप क्रीडांगणावर परतलाय. वचंप घेतलेला पावित्र इथे पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा चेतन गोताड इथे सज्ज होतोय. या आधीच्या रेडमध्ये एक बोनस पॉइंट घेऊन चांगली कामगिरी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. परंतु वायुपुत्र यानंतर कशा पद्धतीने खेळेल हे इथे आपल्याला पाहावं लागेल. फायनल मध्ये दाखल होण्याचा इरादा त्याने निश्चितच इथे व्यक्त केलाय. परंतु मात्र इथे व्यक्त होऊन चालणार नाही तर तुम्हाला इथे सिद्ध करावं लागेल का मी इथून या स्पर्धेमध्ये दाखल झालोय का मी एवढ्या लांबून या स्पर्धेमध्ये प्रवेश मिळवलाय याची प्रचिती इथे देण्याचा प्रयत्न राजापूर संघाकडून होईल का हे इथे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायचंय. जर्सी क्रमांक 10 इथे प्रयत्न करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये चेतन गोताड कुठेतरी चॅलेंज देण्याचा प्रयत्न परंतु सनी गोताड अति उत्साह इथे आपल्याला पाहायला मिळाला. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न सनीच्या माध्यमातून केला गेला. इथे गारद होतोय मैदानाच्या बाहेर जाईल. सिंगल पॉइंट इथे भेट वायुपुत्र राजापूर संघाला. अप्रतिम खेळ इथे पाहायला मिळाले वायुपुत्र संघाकडून. इथे मिस्टेक झाली इथे चुकला
इथे चुकला आणि चुकीला मैदानाच्या आतमध्ये माफी नाही. कोपरा रक्षक क्रीडांगणाच्या बाहेर सिंगल पॉइंट चातुर संघाच्या खात्यामध्ये जोडला जाईल. महत्वाच्या सामन्यामध्ये तुमच्या माध्यमातून दिला जाणार आहे चुकीचा 1 पॉइंट आणि या एका पॉइंट मध्ये ही निर्णय चेंज झालेला आपण या स्पर्धेमध्ये पाहिले आहे. त्यामुळे तुमच्याकडून चुकीला चूक होताच कामा नये अशा पद्धतीचा खेळ इथे होणं आवश्यक आहे. जर्सी क्रमांक 3 आतापर्यंत अतिशय सुरेख खेळ याच्या माध्यमातून टाइम ऑफ ची मागणी नाही. याला लवकरात लवकर कानद करणं हा एकमेव उद्दिष्ट इथे समोर ठेवावा लागेल. तो राजापूर संघाला एकमेव पॉइंट टेकर रायडर आहे तो चांदोर संघाचा अनुभवी आहे आणि अनेक स्पर्धांमध्ये यानं छोटाचा स्वतःच्या खेळाची छाप उमटवले. चौडा पकडला गेला अप्रतिम अँगल उलट लाजवाब शानदार शानदार प्रत्युत्तर इथे अप्रतिम पाहायला मिळालं. दाद दिली पाहिजे जर्सी क्रमांक 10 याला. परफेक्ट टायमिंगला होल्ड केलं गेलं. अँकल होल्ड अतिशय अप्रतिम पाहायला मिळाला आणि बेस्ट रायडर पॉइंट टेकर रायडर चेतन कोतार मैदानाच्या बाहेर जातोय. ऍडव्हान्टेज इथे मिळेल वायुपुत्र राजापूर संघाला. फायदा इथे उचलावा लागेल. 5चा डिफेन्स आहे जर्सी क्रमांक 3 क्रीडांगणाच्या आतमध्ये वायुपुत्र संघाचा हा एक पुत्र इथे मात्र दाखल होतोय. जर्सी क्रमांक 7 राईट कॉर्नर आणि उजव्या कॉर्नरने चढायला सुरुवात करायची. डाव्या बाजूला वेगाने जायचा हँडटच मिळवण्याचा प्रयत्न करायचा. या पद्धतीची रेड वारंवार या रायडरच्या माध्यमातून इथे आपण पाहिले. तोच रायडर यावेळी सेफली खेळतोय. कोणताही मोठा प्रयत्न इथे घेतला गेला नाही केला गेला नाही. प्रत्युत्तर देण्यासाठी चांदूर संघाचा चढाई बटू उजव्या बाजूने उजव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा प्रयत्न आहे. दबाव निर्माण केला जातोय कव्हरच्या साखळीच्या माध्यमातून. सुरेख खेळ अप्रतिम खेळाचं प्रदर्शन आतापर्यंत दोन्ही संघ इथे करताना पाहायला मिळाले. या मित्रांनी जर्सी क्रमांक 10 ज्याच्या माध्यमातून आपण एक दर्जेदार टॅकल पाहिला तो अष्टपैलू खेळाडू राजापूर संघाचा. लाजवाब फुटवर्क आहे अप्रतिम फुटवर्क ऍक्टिव्ह असं फुटवर्क आहे. इथे मात्र साखळी अटॅक पाहायला मिळतोय आणि या साखळी अटॅक मध्ये चाललेली झटापट रायडर कागद सिंगल पॉइंट सायक्लोबा चांदूर संघाच्या खात्यामध्ये जोडला जाईल. सनी गोताड रिले होऊन मैदानाच्या आतमध्ये. चेतन गोताड अजूनही मैदानाच्या बाहेर आहे आणि त्याला जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर ठेवण्याचा गणित इथे आखावं लागेल. रणनीती इथे आखणं खूप आवश्यक आहे. 6चा डिफेन्स यावेळी लातेचा केला गेला वापर. डाव्या कोपऱ्यातील हा कोपरा रक्षक रनिंग किकचा ठरलाय शिकार. सिंगल पॉइंट चेतन गोताड मैदानाच्या आतमध्ये दाखल आणि लगेचच कोपरा रक्षकाची भूमिका बजावण्यासाठी तो सज्ज होतोय. जर्सी क्रमांक 3 चढाई करताना पुन्हा एकदा साइड किक रॅपिडली खेळण्याचा प्रयत्न आहे. वेगवान खेळ करण्याचा प्रयत्न आहे. बदल आली ते अतिशय अप्रतिम आहे. नेत्रदीपक अशी कामगिरी आतापर्यंत त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. मिडल लाईन क्रॉस सुखरूप क्रीडांगणात परतलाय. 5चा डिफेन्स असेल. पुन्हा एकदा चेतन यावेळी बोनस पॉइंट ऑफ आहे. त्यामुळे चेतन इथे रिस्क घेईल का हे पाहावं लागेल. सेमीफायनलचा सुरू असलेला दुसरा सामना उपांत्य सामना आणि एक चांगली लढत दोन संघांमध्ये तुल्यबळ संघांमध्ये चाललेली लढत इथे आपल्याला पाहायला मिळते. यावेळी जर्सी क्रमांक 3 स्वतःच्या उजव्या बाजूने खेळण्याचा प्रयत्न. साथी खेळाडू क्रीडांगणाच्या आतमध्ये आहेत.